दरम्यानचे 23वे तीर्थंकर वाशिमच्या शिरपूरमध्ये जैन मंदिरात मोठा राडा झालेला आहे. आपण बघतोय बातमी, मोठी बातमी आहे. मूर्तीपूजनावरून जैन मंदिरात हा सगळा राडा झालेला आहे. आपण हे दृश्य बघतोय वाशिम मधली. वाशिम मधील ही दृश्य आहेत. श्वेतांबर आणि दिगंबर या दोन पंथीयांमध्ये हा वाद झालेला आहे. या वाद्याचं रूपांतर हाणामारीत झालंय. या राड्यामध्ये दोन व्यक्ती जखमी झालेल्या आहेत. अहिंसेची शिकवण देणाऱ्या धर्माकडूनच आता मंदिर परिसरामध्ये ही हिंसा घडली आहे. शिरपूर जैन आमचे प्रतिनिधी मनोज जयस्वाल आपल्या सोबत फोनवरून जोडले गेले. आपण त्यांच्याशी बोलूया. मनोज, चक्क जैन मंदिरात हा राडा झालेला आहे जिथं अहिंसेची शिकवण दिली जाते. काय प्रकार घडला आणि कशावर ना सगळा वाद झालाय? नक्कीच एक खेदजनक बातमी म्हणायला गेलं. अहिंसेची संदेश देणाऱ्या समाजात आणि त्यांच्याच मंदिरात हाणामारी सारख्या घटना यापूर्वी सुद्धा झालेल्या आहेत आणि याच्यात आधी सुद्धा जखमी झाल्याचे प्रकार समोर आला आहे. वारंवार अशा घटना समोर आल्या आहेत. 40 वर्षानंतर हे मंदिर उघडलं आणि त्याच्यानंतर अनेकदा असे वादाचे प्रकार समोर आले आहेत. जैन हे जे मंदिर हे उघडल्यापासून जो वाद होता का की मंदिर उघडण्यावरनं दोन पंथीयांचे भाविक सगळे समोरासमोर आले होते? हा नक्कीच. यापूर्वीही अनेकदा दोन समाजात मंदिराच्या दर्शनावरून कधी पूजेवरून वाद झाल्याचे प्रकार समोर आले आहे. समाजाला वेगळा संदेश देणाऱ्या समाजातच आणि त्या मंदिरात नक्कीच ही खेदजनक बाब म्हणायला गेलं वादाच्या रूपाने समोर आल्यानंतर. त्यांनी काय हस्तक्षेप केलाय का, कोणाला ताब्यात घेतलंय का? नाही, सध्या घेतलं नाही. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे आणि पोलिसांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. आता जैन मंदिरात कशी स्थिती आहे? सध्या वाद निर्वळ आहे. पोलिसांनी येऊन हस्तक्षेप केल्यानंतर सध्या शांतता आहे. मनोज, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. आपण हे दृश्य बघतोय वाशिम मधल्या प्रसिद्ध जैन मंदिरामध्ये राडा झालेला आहे. दिगंबर आणि श्वेतांबर पंथाच्या भाविकांमध्ये हा राडा झाला.